मला शरद पवार म्हणतात हे लक्षात असू द्या. माझ्या वाटेला गेला तर मी कोणाला सोडत नाही. पवारांचा सुनील शेळकेंना इशारा. मला शरद पवार म्हणतात हे लक्षात असू द्या. माझ्या वाटेला गेला तर मी कोणाला सोडत नाही असं म्हणत शरद पवार यांनी सुनील शेळकेंवर निशाणा साधलेला आहे. लोणावळ्याच्या सभेत पवारांनी हे वक्तव्य केलं आहे. यावेळी पवारांनी म्हटलेलं आहे की मला असं समजलं की तुम्ही पदाधिकारी आणि कार्यकर्ते इथे येत आहे म्हणून तुम्हाला धमकी दिली. मी त्यांना सांगू इच्छितो, सुनील शेळके तू आमदार कोणामुळे झाला, तुझ्या सभेला कोण आलं होतं, पक्षाचा अध्यक्ष कोण होतं, तुझ्या त्या अर्जावर माझी सही आहे हे लक्षात ठेव. यापुढे जर असं काही केलं तर मला शरद पवार म्हणतात हे विसरू नका. मी त्या वाटेने जात नाही पण मी गेलो तर कोणाला सोडत नाही. अशा शब्दात पवारांनी सुनील शेळकेंवर घणाघात केलेला आहे. शरद पवारांनी भाजपवर निशाणा साधत म्हटलेलं आहे की लोकशाहीला संकटात नेणारा कारभार मोदींकडून सुरू आहे. सामान्य माणसांचे अधिकार उद्ध्वस्त होतील त्यामुळे लोकशाही आणि घटनेचे संरक्षण करण्याची जबाबदारी आपली आहे. तुम्ही सर्वांना यात सहभागी व्हायला हवं आहे. सत्तेचा गैरवापर भाजप करत आहे. झारखंड दिल्ली या राज्यात तेच घडतं आहे. नोटीस समजायचे आणि तुरुंगात टाकायचे. आता दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनाही लवकरच अटक केली जाईल असंही पवारांनी म्हटलेलं आहे. यासाठी सुद्धा काही दमदाती केली, आणखी कुणा टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला. किती गमतीची गोष्ट. लोकसभेमध्ये एखादी गोष्ट चुकली नेत्याची तर टीका करायची नाही, जाहीर बोलायचं नाही, आणि तसं बोललं तर त्याने दमदाती. इथे अंदाजाने तशा प्रकारची दमदाती झाली. मला त्याने सांगायचं बाबाने तू आमदार कोणामधून झाला, तुझ्या सगळ्याला इथं कोण आलं होतं, त्यावेळेस पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता, फॉर्म भरायला खून छिन्न यासाठी नेत्याची सही जाते, ती सही माझी आहे आणि अशा सही आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी रावले घाम राहिला आज त्यांना तुम्ही दमदाती कसा. माझी विनंती आहे एकदा दमदाती दिली तर वास पुरा. असं काही केलं तर सरळ सवाल म्हणतात त्यांना काही करत मी या रस्त्याने कधी जात नाही पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडत केली. आज तुम्ही लोकांनी ब्युरो रिपोर्ट SBN मराठी लोणावळा.